जबरदस्त भूक लागली रे बाबा. त्या हायवेवर काहीतरी देवा बराच हॉटेल दाखव या. दैवत. तर मित्रांनो, मी आज इलाय दैवत हॉटेलमध्ये. मुंबई गोवा हायवेवरती आणि बांद्याच्या जवळच चविष्ट मालवणी जेवणाचा आस्वाद घेऊचो असा तर दैवत हॉटेलला आजच भेट द्यावा. हॉटेलची बैठक व्यवस्था, स्वच्छता, सर्व्हिस आणि इंटिरियर खूपच छान असं. स्टार्टर मध्ये मी ऑर्डर केलंय चिकन क्रिस्पी आणि हराभरा कबाब. हराभरा कबाबची टेस्ट तर इतकी लाजवाब होती ना, दुपारची भूक लागलेली मी तर अक्षरशः तुटान पडलं. त्याच्यानंतर मस्तपैकी आपली इली पापलेट थाली. आता इली हा थाली आणि ही मी करतोय खाली. रोजच्या रोज सर्व प्रकारच्या फ्रेश माशांसोबतच इंडियन, चायनीज, तंदुरी, पंजाबी सर्व डिश मिळतात आणि जेवण खरोखर खूप चविष्ट होता. चला आता मी ना जरा थालीवर कॉन्सन्ट्रेट करतोय. तुमका पण हे येऊचा आणा तर मॅपवर टाका दैवत फॅमिली रेस्टॉरंट. बांद्याजवळ आणि मुंबई गोवा हायवेला लागूनच चविष्ट मालवणी, चायनीज, पंजाबी डिशेससाठी आजच व्हिजिट करा. धन्यवाद.